नमस्कार मित्रांनो, माझे नाव विजय भोई. मित्रांनो, तुम्हाला मी आज माझी एक नवीन कविता ऐकवणार आहे. त्या कवितेचे नाव आहे वेडे प्रेम. वेडे प्रेम. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर सुरू करूया. वेडे प्रेम. वेडे प्रेम. झाली प्रेमात मुले ही वेडी, झाली प्रेमात मुले ही वेडी, आता कशी सुटेल ही कोडी, झाली प्रेमात मुले ही वेडी. चित्रपट रोज पाहुनी, थिएटरमध्ये नेहमी राहुनी, त्यांना कळू लागले प्रेम मोठ्या माणसांमध्ये राहुनी. चित्रपटात त्यांनी जे पाहिले तशी वर्तन ते करू लागले, नाही भीती आई वडिलांची वाटेल तसे ते वागले. अशी खराब झाली ही गाडी, झाली प्रेमात मुले ही वेडी, झाली प्रेमात मुले ही वेडी. रस्त्यानेही ते चालताना मुलींना छेडू लागले, नाही विचार थोडा केला मनात आले तसे वागले. भान नाही त्यांना कशाचे, सर्व आशिक झाले मुलींचे. सर्वीकडे पसरली बेकारी, झाली सर्व प्रेमाची भिकारी. लग्न करून समाधान नाही झाले, इतरांशी त्यांनी लफडे केले. लग्न करून नाही आली गोडी, झाली प्रेमात मुले ही वेडी, झाली प्रेमात मुले ही वेडी. जिला पाहती तिला म्हणती डाव, मजू बनून करती धाव. कशी परिस्थिती आली राव, प्रेमासाठी झेलती घाव. शाळेतही चालता लफडे, नवीन घालून फिरता कपडे. सदा मुलींना ते फसविता, प्रेम करून धोका देता. स्वतःला समजता नेहमी मोठे, प्रेम करता इतरांशी खोटे. कोण तोडेल आता ही बेडी, झाली प्रेमात मुले ही वेडी, झाली प्रेमात मुले ही वेडी, झाली प्रेमात मुले ही वेडी, झाली प्रेमात मुले ही वेडी. मित्रांनो, तुम्हाला माझी कविता कशी वाटली? या कवितेला शेअर करा, कमेंट करा व लाईक करा. धन्यवाद.